ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांच्या मार्गदर्शनाखाली रत्नागिरी पोलीस दलानं ऐतिहासिक गोपाळगड किल्ला इथं स्वच्छता अभियान राबवून किल्ला परिसराची साफसफाई केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारशाचं जतन आणि संवर्धन करण्याच्या उद्देशानं हा उपक्रम राबवण्यात आला. गोपाळगड हा ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा सागरी किल्ला असून त्याचं संवर्धन करणं ही महत्त्वाची भूमिका आहे. सद्यस्थितीबाबत उपस्थित प्रश्नांवर शासन स्तरावर आवश्यक कार्यवाही सुरू असून संबंधित सर्व बाबींची दखल घेण्यात आलेली आहे. नागरिकांनी कोणत्याही अफवा, अपप्रचार किंवा दिशाभूल करणाऱ्या संदेशांवर विश्वास ठेवू नये. कोणतीही तक्रार, माहिती अथवा संशयास्पद बाब आढळल्यास तात्काळ डायल 112 रत्नसेतू चॅटबॉट किंवा आपल्या नजीकच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असं आवाहन केलं.